हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। हे शेवंतीचं फूल अगदी सोप्या पद्धतीने कसं विणायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। जर तुम्हाला हे फूल शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा। आपल्या चॅनलवर अपलोड होणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन त्यामुळे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। चला तर मग हे फूल कसं विणायचं ते पाहूयात। तुम्हाला जर हे फूल छोट्या आकारामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही काय करायचं, मी हे 15 डबल खांबावरती मधला जो राऊंड आहे तो 15 डबल खांबांचा मी विणलेला आहे। जर तुम्हाला हे फूल छोट्या साईजमध्ये हवं असेल तर तुम्ही 10 किंवा 8 डबल खांब विणू शकतात। या फुलांपासून आपण नंतर तोरण कसं विणायचं तेही पाहणार आहोत, पण त्याआधी हे फूल कसं विणायचं ते आपण शिकूयात। इथे मी मॅजिक रिंग बनवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये 15 डबल खांब विणून घेणार आहे। हे येलो आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, अगदी हुबेहूब शेवंतीच्या फुलासारखं हे फूल दिसतं। जर शिकायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। 15 डबल खांब विणायचे आणि धागा आहे तो ओढून घ्यायचा आणि नंतर स्लीप स्टिचने सर्कल अटॅच करून घ्यायचं। हा मधला राऊंड विणून झाला की आपण नंतर पाकळ्या विणणार आहोत। हे मी 2 राऊंडमध्ये विणलेले आहेत पाकळ्या। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 3 राऊंडमध्ये 4 राऊंडमध्ये हे विणू शकतात। तसं हे फूल भरगच्च पाकळ्यांनी भरलेलं असं दिसेल, पण मी हे 2च राऊंडमध्ये विणणार आहे। यापासून आपण तोरणही पाहूयात। व्हाईट कलरचा धागा अटॅच करून घ्यायचा। या फुलाच्या पाकळ्या खूप नाजूक असतात त्यामुळे त्या आपल्याला ही नाजूकच विणायच्या आहेत। इथे अर्ध्या डबल खांबाने जरी विणलं तरी फुलाच्या पाकळ्या ज्या आहेत त्या खूप जाडसर दिसतात। सो त्या कशा विणायच्या ते आपण पाहूयात। इथे धागा अटॅच केलेला आहे व्हाईट कलरचा आणि त्यानंतर मी इथे हे पहा, मी 3 चेन विणून घेतलेले आहेत आणि हे अशा पद्धतीने आपल्याला विणायचं आहे। चेनमध्ये सुई टाकायची, हे स्लिप स्टिचने दुसऱ्या खांबावरती अटॅच करायचा। चेनमध्ये सुई टाकली, हे 2 धागे आले, ते 2 धागे आलेले हे असे ओढून घ्यायचे। अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पाकळ्या आहेत त्या सगळ्या विणून घ्यायच्या आहेत। 3 सुई, व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल तुम्ही पाकळी कशी विणत आहे ते। 3 चेन विणून झाल्या की दुसऱ्या चेनमध्ये सुई टाकायची डायरेक्ट आणि त्यामधून धागा खेचून घ्यायचा आणि पुन्हा तो वरतीही खेचून घ्यायचा। प्रत्येक पाकळी विणून झाली की दुसऱ्या पाकळी विणण्यासाठी आपल्याला दुसऱ्या खांबावरती स्लिप स्टिच द्यायची आहे आणि नंतर 3 चेन, हे फूल अर्ध्या खांबांनीही तुम्ही विणू शकतात। हाफ क्रोशियाने हे फूल तुम्ही विणू शकतात। प्रत्येक पाकळी विणून झाली की दुसऱ्या पाकळी विणण्यासाठी आपल्याला दुसऱ्या खांबावरती एक स्लिप स्टिच द्यायची आणि नंतर पुन्हा 3 चेन विणून घ्यायचे आहेत। सर्व जो पहिला घेर आहे तो आपण 3 चेननी विणून घेणार आहोत, 3 चेन बनवणार आहोत आणि दुसरा जो घेर आपण विणणार आहोत तो 4 चेनचा आपण विणणार आहोत। हे अशा पद्धतीने विणायचं। व्हिडिओ नीट पहा, सर्व लक्षात येईल। खूप छान दिसतं हे फूल, अगदी शेवंतीच्या फुलासारखं दिसतं। यापासून तोरणही खूप छान होतं आणि यापासून तुम्ही थालपोस, टेबल मॅट हे बनवू शकतात किंवा हे फूल जे आहे ते तुम्ही फ्लॉवर पॉटवरतीही लावू शकतात। यापासून तोरणही बनवू शकतात वेगवेगळ्या डिझाईनमध्ये। सिंपल तोरणपट्टीवरती हे फुलं आहेत ते अटॅच करायचे।
तसंही याचं तोरण खूप छान दिसेल. आपण अशाच डिझाईन पाहणार आहोत. आता ही शेवटची पाकळी आणि शेवटी दोन्ही हे असं अटॅच करायचं स्लिप स्टिचने. आता पाठीमागे आपल्याला घेर विणायचा आहे. त्यासाठी आपल्याला 2-2 चेन बनवून घ्यायच्या आहेत आणि त्या अटॅच करायच्या आहेत. पाठीमागील जो घेर आहे तो जो राऊंड आहे तो हे पहा किती छान दिसत आहे. ह्या दोन्ही पाकळ्यांच्या मध्ये एक पाकळी यायला पाहिजे. हे टोटल 14 पाकळ्या आपण विणून घेतलेल्या आहेत. आता पाठीमागे जो घेर आपण विणणार आहोत त्याच्यामध्येही 14च पाकळ्या येणार आहेत. पण त्या पाकळ्या कशा येतील तर या दोन वरच्या ज्या प्रत्येक 2 पाकळ्या आहेत त्यांच्या मधोमध ही पाकळी आपल्याला विणायची आहे. आता हे बॅक साईडला आपल्याला अटॅच करायचं आहे. छोटे छोटे सर्कल विणून घ्यायचे आहेत. 1-2 चेन बनवले आणि दुसऱ्या पाकळीवरती असं हे स्लिप स्टिच करायचं. अशीच आपण घेर विणून घेणार आहोत. असंच आपण स्लिप स्टिचने अटॅच करून घेणार आहोत. प्रत्येक पाकळीवरती 2-2 चेन बनवायचे आणि स्लिप स्टिचने पाठीमागे असं अटॅच करायचं. हे कंटिन्यू राऊंड पूर्ण करायचा असाच आणि नंतर आपल्याला दुसरा घेर विणायचा आहे. तुम्हाला इथे 3 राऊंड हवे असेल तुम्ही 3ही राऊंड विणू शकतात किंवा 4ही राऊंड तुम्ही विणू शकतात. तसंही खूप छान दिसेल आणि हे फूल आहे ते सिंगल राऊंडमध्येही खूप छान दिसतं. खूप फ्रेश वाटतं हे फूल. व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरत जाऊ नका. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, सो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. असेच विणकाम विषयक नवनवीन व्हिडिओ शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी दोन्ही राऊंड असे स्टिच करायचे. आता आपल्याला पाकळ्या विणायच्या आहेत. आणखी सेम याच पद्धतीनेही आपल्याला दुसरा राऊंड विणायचा आहे. फक्त एक चेन एक्स्ट्रा विणायची आहे. हे पहा आपण टोटल 4 चेन विणणार आहोत. सुई टाकली हे अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आणि नंतर हे स्टिच करायचं आणि पुन्हा दुसऱ्या सर्कलमध्ये हे अशाच पद्धतीने विणायचं आहे. छोट्या छोट्या पाकळ्या आपण अशाच विणून घेणार आहोत. पहिली पाकळी विणून झाली की दुसऱ्या पाकळीचं जे आपण सर्कल आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे इथं आणि नंतर हे पहा पाकळी विणून झालेली आहे. आता दुसऱ्या सर्कलमध्ये स्लिप स्टिच आणि परत 4 चेन विणलेल्या आहेत. फुलाच्या मधला जो तुरा आहे तो छोटंसं 2 बोटांवरती छोट्याशा आपण लटकन विणायला घेतो तसं धागे गुंडाळून घ्यायचे आहेत 3 किंवा 4 आणि नंतर ते छोट्याशा आकारामध्ये कट करायचे आहेत व ते फुलाच्या मधोमध स्टिच करायचे किंवा अटॅच करायचे. ते पिंक कलरचं तुरा जो आहे तो फुल अट्रॅक्टिव्ह दिसावा आणखी त्यामुळे मी लावलेला आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही नका लावू. जर ग्रीन हवं असेल तर तुम्ही ग्रीनही छोटंसं लटकन बनवायचं ग्रीनचं आणि तेही तुम्ही या फुलांमध्ये बसवू शकता. त्याचंही कॉम्बिनेशन भन्नाट दिसेल. मी ते पिंकचं तुरा बनवलेला आहे. एक पाकळी विणून झाली की दुसऱ्या सर्कलमध्ये अटॅच आणि अटॅच झाला की पुन्हा 3 अटॅच द्यायचा आणि तिथेच 4 चेन विणायच्या. याच पद्धतीने हे पूर्ण फ्लॉवर तुम्ही विणून घ्या. जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील.
शेवटीची पाकळी विणून झाली की नंतर धागा जो आहे तो बॅक साईडला हाईड करायचा किंवा तिथेच नॉट लावून घ्यायचा आणि धागा कट करून घ्यायचा. तुमचं फूल विणून तयार होईल. आणि मध्ये एक छोटंसं लटकन बनवा 2 बोटांवरती लोकरचं वूलनचं आणि ते छोट्याशा आकारामध्ये कट करा आणि नंतर ते फुलाच्या मधला जो बरोबर मध्ये जो होल आहे त्याच्यामध्ये अटॅच करा. खूप छान दिसतं हे फूल. नक्की ट्राय करून पहा. भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. बाय. टेक केअर.